तो हम समझते हैं कि जो भी बीजेपी को हराने के लिए इस तरीके का सब इकट्ठा होकर हम मजबूती के साथ एक मोर्चा खोल के केतन जी के पीछे मजबूती के साथ कांग्रेस जो कैंडिडेट है उनके पीछे मजबूती के साथ खड़े होंगे, ऐसे हम उम्मीद भी करते हैं। क्योंकि बीजेपी को हराना है तो सब एक साथ उन विचारों के लोगों ने एक साथ होकर केतन भाटिकर जी को वहां जो कांग्रेस कैंडिडेट है उनको जितवाने के लिए उनका सबका प्रयास रहना चाहिए। उम्मीद भी उन सभी लोगों से हम करते हैं। सो बीजेपीचो पराभव वो निश्चित आसा, कित्याक जे सरकार रुलिंगान आसून अजून कॅन्डिडेट कोण तो फायनल जायना तेंच्या भितर। जे रुलिंगाचे सरकार आसून जर कॅन्डिडेट फायनल जायना, आय थिंक दॅट शोज वीकनेस ऑफ बीजेपी। बट आय एम कॉन्फिडंट, जगान सांगले की 100% बाय इलेक्शन सीट ही आम्ही जिखतले। पहिली म्हळ्यार हांव ऑल इंडिया काँग्रेस श्री राहुल गांधीजी, मल्लिकार्जुन खरगेजी आणि गुंडूरावजी यांचे मनातल्यान आभार मानता। त्याच प्रमाणे आमचे माणिकराव ठाकरेजी जे पहिल्या दिसा पासून आमच्या बरोबर उबे आहा, आणि आमचे अध्यक्ष अमित पाटकरजी आणि संपूर्ण गोयची आणि सेंट्रल काँग्रेस कमिटी यांच्या हांव आभार मानता। त्याच प्रमाणे हांगा आयिल्ले सगळे बशिल्ले आमचे ब्लॉक प्रेसिडेंट पासून हांगा महिला अध्यक्ष, आणि स्पेशली जर हांव कोणाचे आदार मानता जाल्यार राजेश वेरेकर बाबाचे, ज्याने संपूर्ण मनाक आसाच्यान म्हाका सपोर्ट दिलो, आदार दिलो। आणि मोठी गजाल म्हळ्यार स्वता वचून गेले जाऊ नये आणि पोंडा जिकू म्हणून जेन्ना तो वता आणि नाव आपले डिलीट मारता आणि घेताना फुडें काडटा, ताजे उपकार आमी केन्ना विसरचे ना।